लोकशाहीचा बुलंद आवाज रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र महाराष्ट्र राज्यातील जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्याच्या सावखेडा गावात हिंदू मुस्लिम समाज बांधव सोबत मिळून आजही दर्गाचा संदल आणि उरुस साजरा करतात त्या निमित्ताने हिंदू मुस्लिम ऐक्याचे अनोखे दर्शन येथे घडत आहे आज देशात आणि राज्यात काही पोटभरू राजकारणी स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी जाती धर्मामध्ये विष कालवण्याचे काम करत आहे मात्र पूर्ण देशाने आदर्श घ्यावा असे एक गाव ज्या मात्र पूर्ण देशाने आदर्श घ्यावा असे एक गाव जालना जिल्हा भोकरदन तालुक्यातील सावखेडा गावात पाहायला मिळत आहे या गावात सातशे ते आठशे वर्षांपूर्वीचे एक संत हजरत सय्यद अब्दुल रेहमान उर्फ शहामदन मदन कालेनाग बाबा यांची दर्गा आणि गादी, या गादी इनाम आहे या गादी इनामवर दर्गावर परंपरेनुसार पिढ्यानपिढ्या संन्यासी संत मलंगबाबा देखभाल देख आणि रक्षण करत आहे आजपर्यंत अनेक मलंग बाबा या गादीवर आले आणि त्यांनी त्यांचे चमत्कार घडवले आहेत मलंग बाबा जे असतात त्यांनी लहानपणापासूनच संसाराचे घेतलेले असते ते संत फकीर म्हणून जीवन जगत आहे असेच एक मलंग बाबा हजरत मोजत अली शहा मलंग बाबा सावखेडा आदीवर विराजमान आहे आणि येथील हजरत सय्यद अब्दुल रेहमान उर्फ शहा मदन कालिनाग मलंग बाबा आणि खिजमत अली शहा मलंग बाबा या दर्ग्याचा संदल आणि उडूस भंडारा पंचकृषीतील हिंदू मुस्लिम समाज बांधव मिळून साजरा करतात भंडाऱ्याच्या दिवशी सर्व गावकरी मिळून आपापल्या घरून पोळ्या करून आणतात तर पुरुष मंडळी वरण भात दर्गाजवळच तयार करून मोठ्या प्रमाणात भंडारा करतात या संदर्भ शरीफ आणि उरुस करिता प्रमुख पाहुणे म्हणून मध्य प्रदेश बडोद येथील गादी नशीन हजरत सय्यद रफिक अली बाबा मलंग हे होते तर सर्व पंचकृषीतील समाजबांधव यावेळी हे उपस्थित होते हाँ एकोपा आजा घड़ी ला नक्की जातिवादी लोग है।, है हर साल के तरह मिसाल भी दो रोज़ा आज के दिन चंद्रशरीफ दिन जुलूस और इसके अलावा सरकार का संदल और संगल के बाद में जहाँ पर बाबा साहब की गद्दी है गद्दी के पे जो बैठने वाले गद्दी नशीन हैं उनको भी संदल कैश होता है तो वाही सिलसिले आलिया मदारिया की ये गद्दी बाईस गद्दियों की सदर गर्दी कहती है साउ भेड़ा शाम मदन काले और हर साल बाबा हजूर सरकार मलना सरदार सैद मासा कशीप लाया करते हैं लेकिन कुछ तारीखें ऐसी आ जाती हैं तो मजबूरी आ जाती है लेकिन अल्लाह का शुक्र है आज के दिन पूरा साउ भेड़ा यहाँ के तमाम हिंदू भाई और तमाम चाहने वाले मुश्किल तमाम लोग साल के गुड़ी पाड़ों को तो पाते हैं संदर शरीफ में शामिल होते हैं जो गांव का दिल बिगड़ता है बड़ी मोहब्बत के साथ में आज इतनी खुशी है फैलाती ये कि घूड़ी पाड़ों का मौका है दूसरा ये कि माह रमज़ान का वक्त और चांद रात है और सुबह ईद है और ईद के दिन सैयद बदी जिंदा शा मदार मदारमी की पैदाइश है अलहमद ला आप सभी को तमाम देशवासियों को ईद की उप मुबारकबाद चंदर शरीफ की मुबारकबाद और तो कल का उस मुबारक है इन कल भी आइएगा और बुजुर्गों की बारगाह में आना अमी की सुन्नत है इन आते रहोगे फेश पाते रहेंगे इन ये हमारी उम्मीदें हैं और ये हमारा ईमान है कि अल्लाह के वली के दरबार से तो कोई खाली जाता नहीं है ले हमारे आलि जना खलीफ ताज़ार मलंगा मौजूद अली बाबा मलम साहब गद्दी पर हो चुके हैं बैठ चुके हैं अब हम उनको संदर्भ पेश किया जा रहा है दम मदार दम मदार रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनी साथी औरंगाबाद मराठवाड़ा उपसंपादक अकबर शाह सब्सक्राइब नाउ एंड प्रेस द बेल आइकन नेवर मिस एन अपडेट